नमस्कार विद्यार्थी मित्र हो. In last period you have studied about the circular motion and the centripetal force. Now today we will discuss about the Kepler's laws about the planetary motion. आपला Kepler's law तर स्टडी करायचा आहे. Before the Kepler's law study about the planetary motion, first we discuss about the prehistory of the planetary motion. In ancient time, the astronomers study about the position and the motion of the planet with the help of the naked eyes. But after the discovery of the telescope by the Galileo, the astronomer detailed study about the position and motion of the planet with the help of the telescope, and large abundant data were available with the help of the telescope. And this more available data studied about the astronomer Keplers, and he suggested that the motion of the planet obeys the some law, and he explained these three law with the help of the available information. म्हणजे पूर्वीच्या काळी जे काही ॲस्ट्रॉनॉमर होते, जे अंतराळवीर होते, जे काही खगोलशास्त्रज्ञ होते, अंतराळवीर नव्हे खगोलशास्त्रज्ञ होते, ते प्लॅनेटचा स्टडी करत असताना त्याची पोझिशन अँड मोशन ऑफ द प्लॅनेट विथ द हेल्प ऑफ द नेकेड आय उघड्या डोळ्याने ते अभ्यास करायचे. पण जेव्हा टेलिस्कोपचा शोध लावला गेला गॅलिलिओनी, त्याच्यानंतर जे काही खगोलशास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांनी या पोझिशन ऑफ द प्लॅनेट अँड द मोशन ऑफ द प्लॅनेटचा हा स्टडी टेलिस्कोपद्वारे केला, आणि मोर इन्फॉर्मेशन वी आर अवेलेबल, आणि मोर डाटा वी आर अवेलेबल, आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये डाटा कलेक्ट झाला. आणि हा जो कलेक्ट झालेला डाटा आहे याचा स्टडी कोणी केलेला आहे? केप्लर्सने केलेला आहे. अँड ही सजेस्टेड दॅट वेन द प्लॅनेट इज इन मोशन दे ओबे द सम लॉ. म्हणजे प्लॅनेट जे काही मोशनमध्ये असतात, पोझिशन अँड मोशन ऑफ द जे काही प्लॅनेट आहेत ते मोशनमध्ये असताना काही रूल किंवा काही लॉ फॉलो करतात, आणि हे लॉ जे काय मांडलेले आहेत त्यालाच आपण केप्लर्स लॉ अबाउट दी प्लॅनेटरी मोशन असं म्हणतो. म्हणजे या सगळ्या इन्फॉर्मेशननुसार त्यांनी हा लॉ मांडलेला आहे. आता नेमकं काय करायचं? बिफोर द केप्लर्स लॉ फर्स्ट वी स्टडी अबाउट दी एलिप्स. एलिप्स कशाला म्हणायचं आणि एलिप्सने म्हणजे नेमकं काय असतं? लाईक द सर्कल. फर्स्ट वी टेक द सम कोन. एखादा असा कोन घ्या, अँड धिस कोन इज कट इन इन्क्लाइंड पोझिशन. आणि हा जो काही कोन आहे हा कोन इन्क्लाइंड पोझिशनमध्ये कट जर केला आपण तर ही पोझिशन येते, अँड दॅट इज नथिंग बट द एलिप्स. म्हणजे हाच कट केलेला पार्ट मी इथं दाखवतो, हा आहे एलिप्स. दिस इज द शेप ऑफ द एलिप्स. एलिप्स कंटेन्स द टू डायमीटर. दिस इज द मेजर डायमीटर अँड दिस इज द मायनर डायमीटर. इट हॅव द टू फोकस ऑन दी मेजर डायमीटर. या एलिप्सला दोन फोकस असतात. तो एकाला म्हणायचं F1 असं म्हणायचं आणि एकाला म्हणायचं F2 असं म्हणायचं. आपण फक्त मेजर डायमीटरचाच विचार करणार, आणि मेजर डायमीटरवर आपण काय केलेले आहेत? दोन फोकस घेतलेले, कारण ईच एलिप्स कंटेन द टू फोकाय. आणि मग त्याच्यानंतर इफ यू टेक द एनी पॉईंट विच लाय ऑन द सर्कमफरन्स ऑफ ए एलिप्स, सपोज ए पॉईंट विच लाय ऑन द सर्कमफरन्स ऑफ ए एलिप्स अँड जॉईन द पॉईंट AF1 and AF2, and then we take the addition of these distances AF1 plus AF2. Again you can take the another point. आणखी दुसरा आपण एखादा पॉईंट घेऊया विच लाय ऑन द सर्कमफरन्स ऑफ द एलिप्स. सपोज दिस इज द पॉईंट घेतलेला आहे आपण, बी घेतलेला आहे, अँड अगेन वी जॉईन द पॉईंट बी टू F1 अँड बी टू F2, and then take the sum of these two distances. It is nothing but the BF1 plus BF2. Again you can take the another point C which lie on the circumference of the ellipse and join the point F1 and C and F2 and C, and take the sum of these distances CF1 and CF2, means CF1 plus CF2. When we observe the sum of these AF1 plus AF2, BF1 plus BF2, CF1 plus CF2, these sum of the distances are equal. म्हणजे आपण कोणताही एक पॉईंट जर कशावर घेतला, तो सर्कमफरन्स ऑफ द इलिप्सवर घेतला, आणि त्या पॉईंटपासून जर आपण दोन्ही फोकस जर जोडले आणि त्या डिस्टन्सची ॲडिशन घेतली तर ते ॲडिशन
त्याच इलिप्सवरील कोणत्याही पॉईंटपासून जर डिस्टन्स आपण जॉईंट केलं फ्रॉम दिस पॉईंट टू F1 अँड F2 तर ऑल डिस्टन्सेस आर इक्वल. ही इन्फॉर्मेशन का घ्यायची? बिकॉज धिस इन्फॉर्मेशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर दी केप्लर्स लॉ. जनरली देर आर 3 laws are explained or obtained by the Keplers. The first law which is related to the orbit. Second law is related to the area. पहिला जो काय लॉ मांडलेला आहे इट इज रिलेटेड टू द ऑर्बिट. सेकंड लॉ मांडलेला आहे इट इज रिलेटेड टू द एरिया. अँड थर्ड लॉ इज रिलेटेड टू द पिरियड. हे आपल्याला 3 लॉ दिलेले आहेत. मग हाऊ कॅन एक्सप्लेन द फर्स्ट लॉ? ऑर्बिट मीन्स व्हॉट? की आपण आत्ता सांगितलेलं आहे की केप्लर्सने काय सांगितलेलं आहे? दी ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट इज ॲन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय. मीन्स व्हॉट? प्लॅनेटचं जे काय ऑर्बिट आहे हे प्लॅनेटचं ऑर्बिट आहे इलेप्टिकल, पण त्याच वेळेस सनची पोझिशन जी काय असते ती सनची पोझिशन कोणत्या तरी फोकसवर असते. हा पहिला लॉ केप्लरने मांडलेला आहे. म्हणजे फर्स्ट लॉ इज दॅट काय लॉ सांगितलेला आहे? दी ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट इज ॲन इलिप्स विथ सन ॲट वन ऑफ द फोकाय. म्हणजे कोणत्याही प्लॅनेटचं ऑर्बिट हे इलेप्टिकल असतं आणि त्याच वेळी सन हा त्या दोन्हीपैकी कोणत्या तरी एका फोकसवर असतो. दिस इज द फर्स्ट लॉ ऑफ द प्लॅनेटरी मोशन बाय द केप्लर्स. म्हणजे द ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट इज ॲन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय. दिस इज द केप्लर्स फर्स्ट लॉ. सेकंड इज दॅट रिलेटेड टू द एरिया. सपोज दिस इज द इलेप्टिकल ऑर्बिट and this is the position of the sun. Suppose F1 and this is the F2. On F1 this is the position of the sun. इथं पोझिशन आहे सनची. F1 वर घेतला आहे सन. and this is the position of the any planet. हे या A पॉईंटला प्लॅनेटची पोझिशन असेल. मग A पॉईंटपासून B पॉईंटपर्यंत हा प्लॅनेट रिचेस होण्यासाठी जो लागलेला रिक्वायर्ड टाईम आहे तो रिक्वायर्ड टाईम मी काउंट केला. सपोज दिस रिक्वायर्ड टाईम इज 80 टाईम. म्हणजे प्लॅनेट कव्हर ए डिस्टन्स फ्रॉम ए पॉईंट टू बी पॉईंट विदिन द टाईम टी. या टी टाईममध्ये प्लॅनेट ए पासून बी पॉईंटपर्यंत गेलेला आहे. ॲट द सेम टाईम अगेन इन सेकंड पोझिशन सपोज दिस इज द इनिशियल पोझिशन ऑफ द प्लॅनेट सी अँड प्लॅनेट फ्रॉम द पॉईंट सी रिचेस टू द पॉईंट डी विदिन द टाईम टी. म्हणजे पहिलाही ए पासून बी पर्यंत जाण्यासाठी लागलेला टाईम टी घेतलेला आहे मी आणि सी पासून डी पर्यंत सुद्धा जाण्यासाठी टाईम घेतलेला आहे डी. अगेन यू कॅन कन्सिडर द अनादर पॉईंट. सपोज दिस इज द पोझिशन इनिशियल पोझिशन ऑफ द प्लॅनेट ई आणि दिस इज द फायनल पोझिशन ऑफ द प्लॅनेट विच इज एफ. अँड दिस फ्रॉम ई टू एफ प्लॅनेट्स रिक्वायर्ड टाईम इज टी. ए पासून एफपर्यंत जाण्यासाठी सुद्धा त्या प्लॅनेटला रिक्वायर्ड टाईम लागलेला आहे टी. म्हणजे ए पासून बी पर्यंत जाण्यासाठी रिक्वायर्ड टाईम आहे टी, सी पासून डी पर्यंत जाण्यासाठी रिक्वायर्ड टाईम आहे टी आणि ई पासून एफपर्यंत जाण्यासाठी सुद्धा रिक्वायर्ड टाईम आहे टी. म्हणजे इक्वल टाईम इंटरवल आहे. म्हणजे या तीनही पोझिशनला हे डिस्टन्स कव्हर करण्यासाठी इक्वल टाईम लागलेला आहे प्लॅनेटला. मग काय सांगितलं रिलेटेड टू द एरिया? द लाईन जॉईनिंग द सन अँड द प्लॅनेट. हो, ही लाईन जॉईनिंग द सन अँड द प्लॅनेट स्वीप्स द एरिया. मग ह्या प्लॅनेट सन आणि प्लॅनेटने हा एरिया स्वीप केलेला आहे. स्वीप केलेला आहे म्हणजे ए पासून बी पर्यंत हा जो एरिया आहे याला म्हणायचं स्वीप एरिया. तसंच सी पासून डी पर्यंत सनने जो काही त्याची रिलेटेड असलेला एरिया याला म्हणायचं स्वीप एरिया म्हणायचं. ई पासून एफपर्यंत जर एरिया फाइंड केला आपण सनपासून जॉईंट केले तर याला म्हणायचं स्वीप एरिया. हा एरिया आहे सपोज A1, दिस इज A2 अँड दिस इज A3. मग व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन दीज एरियाज? रिक्वायर्ड टाईम फ्रॉम A to B इज T, C to D इज T अँड E to F इज ऑल्सो BT. मग काय सांगायचं त्याच्यामध्ये? लाईन जॉईनिंग द सन अँड प्लॅनेट. ही लाईन जॉईन केली सन आणि प्लॅनेट ती स्वीप्स द इक्वल एरिया. म्हणजे जर आपण हा पेन मी असा रोटेट केला तर याच्या कुठपर्यंत बी पॉईंटपर्यंत
हा स्वीप केलेला जो एरिया आहे तो एरिया कोणा एवढा असतो, तर पॉईंट सनपासून ते पॉईंट सी हे जर जोडले तर याने केलेला एरिया, स्वीप केलेला एरिया हा स्वीप केलेला एरिया इक्वल असतो. म्हणजे मला म्हणायचे काय, द लाईन जॉईनिंग द सन अँड द प्लॅनेट स्वीप्स द इक्वल एरिया इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम. म्हणजे मला इथं सांगायचं आहे की A1 इज इक्वल टू A2 इज इक्वल टू A3 बट इन विच टाईम, इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये. म्हणजे सेकंड लॉ इज दॅट द लाईन जॉईनिंग द सन अँड द प्लॅनेट, परत पहा, लाईन जॉईनिंग द सन अँड प्लॅनेट स्वीप्स द इक्वल एरिया in equal interval of time, and this is the second law of the Keplers. Then third law related to the period. First we consider the definition of the period. The required time to complete the one revolution around the sun is known as the period of the planet. Planetचं period कशाला म्हणतो आपण, the required time to complete the one revolution around the sun by the planet is known as the period. मग पिरियड अँड देन मीन डिस्टन्स बिटवीन द प्लॅनेट अँड द सन, कारण सनची पोझिशन आपण कुठं सांगितलेली, एक जर फोकसवर कोणत्या तरी, मग हा जर फोकस घेतला तर ॲक्च्युली धिस डिस्टन्स धिस डिस्टन्स धिस डिस्टन्स दीज आर द डिफरंट डिस्टन्स, आणि मग या सगळ्या डिस्टन्सची आपण काय काढलेली असेल, मीन काढलेली असेल. आणि रिलेशन कोणामध्ये सांगितलेलं आहे, स्क्वेअर ऑफ द पिरियड ऑफ द रिव्हॉल्युशन ऑफ द प्लॅनेट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द क्यूब ऑफ द डिस्टन्स, क्यूब ऑफ द मेन डिस्टन्स बिटवीन द सन अँड द प्लॅनेट. म्हणजे इथं थर्ड लॉ काय सांगितलेला आहे, द स्क्वेअर ऑफ द पिरियड ऑफ द रिव्हॉल्युशन ऑफ द प्लॅनेट अराउंड द सन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मेन डिस्टन्स बिटवीन द सन अँड द प्लॅनेट आर रिप्रेझेंट द मेन डिस्टन्स, this distance plus this distance plus this distance plus this distance and divide by the number of जे काय so many time distance घेतलेला असेल ते. मीन कशाला म्हणतो आपण, सम ऑफ द ऑल डिस्टन्सेस डिवाइड बाय द नंबर ऑफ डिस्टन्सेस, त्याला आपण मीन म्हणतो. म्हणजे या सगळ्या डिस्टन्सची मीन काढलेली आहे. आणि म्हणून इथं लॉ, थर्ड लॉ सांगितलेला आहे, स्क्वेअर ऑफ द पिरियड ऑफ द रिव्हॉल्युशन ऑफ द प्लॅनेट अराउंड द सन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मेन डिस्टन्स बिटवीन द सन अँड द प्लॅनेट. दिस इज द थर्ड लॉ. But he obtained the third law with the help of the regular observations of the position of the planet. हे सगळे जे काही त्यांनी लॉ मांडलेले आहेत ना कुणी केपलरने, तर ॲट दिस टाईम हे रेग्युलरली ऑब्झर्व द किंवा रेग्युलर ऑब्झर्वेशन ऑफ द पोझिशन ऑफ द प्लॅनेट अँड मोशन ऑफ द प्लॅनेट, हे लॉ मांडत असताना त्यांनी त्याच्या अगोदर रेग्युलरपणे प्लॅनेटच्या पोझिशनचं आणि मोशनचं ऑब्झर्वेशन करून हे त्याने लॉ मांडलेले आहेत. इन्फॉर्मेशनचा तर अगोदरच्या इन्फॉर्मेशनचा तो उपयोग केलाच केला, पण ही रेग्युलरली ऑब्झर्व द पोझिशन अँड मोशन ऑफ द प्लॅनेट्स अँड देन ही ऑब्टेन्ड दीज थ्री लॉ. बट ही कॅन नॉट एक्सप्लेन अबाउट दी व्हाय द मोशन ऑफ द प्लॅनेट ओबेज थ्री लॉज. पण हे मात्र तो एक्सप्लेन करू शकलेला नव्हता. काय एक्सप्लेन करू शकलेला नव्हता, की मोशन ऑफ द प्लॅनेट व्हाय ओबेज दीज थ्री लॉज, की मोशन ऑफ द प्लॅनेट हे लॉ रेफर का करतात, ही कॅन नॉट एक्सप्लेन अबाउट दिस इन्फॉर्मेशन. अँड टुडे स्टॉप हिअर.